आपल्या गावच्या सरपंचताई निर्मलाताई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्ष वैशालीताई, स्वातीताई आणि उपस्थित सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ आणि सर्व कार्यकर्ते मंडळी. विजयचा आणि माझा परिचय साधारणतः 2-2.5 वर्षापासून परिचय झालेला आहे आणि विजय हा पूर्ण महाराष्ट्रभर त्याच्या समाजासाठी असं किंवा एक सामाजिक कार्य म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो कायम फिरत असतो. म्हणजे जे महत्वाची महाराष्ट्रातली शहरं असतील, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, विदर्भातली काही गावं आहेत, मुंबई आहे, जिथं जिथं समाजाला किंवा एक कार्यकर्ता म्हणून जिथं जिथं गरज असते लोकांना, तिथं कायम विजय हा कायम तिथं हजर असतो. साहेबांकडे पण ज्या ज्या वेळेला कामं असायचे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या समाजातल्या लोकांचे, त्यावेळेस विजय हा कायम साहेबांकडे ते सर्व कार्यकर्त्यांना घेऊन जायचं. मगाशीच वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे साहेब पण ज्या वेळेला महाराष्ट्रात फिरत असायचे त्यावेळेला विविध ठिकाणी समाजातले कार्यकर्ते हे विजयाची ओळख सांगून साहेबांना कायम भेटायचे. अशा पद्धतीने विजयचं काम हे पूर्ण महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीने चालू आहे. आता आपलं शिवराणा कुटुंब फाउंडेशन यांनी शिवराणा कुटुंब फाउंडेशन यांनी आजपासून तालुक्यामध्ये शिबिर हे आयोजित केलेले. जवळजवळ 19 ठिकाणी हे शिबिर होणार आहे. अशा पद्धतीनं शिबिर आणि शिबिरात ज्यांचं सहकार्य लाभलेलं आहे ते आपले मेडिकवरचे संतोषजी गोडसे यांचं पण मेडिकवर हॉस्पिटलचं खूप मोठं याच्यामध्ये मदत आहे. त्याचप्रमाणे अर्पण ब्लड बँक यांनी पण खूप मोठं सहकार्य याच्यामध्ये केलेलं आहे. तर ह्या शिबिराचं महत्त्व म्हणजे 2-3 गोष्टींमध्ये ह्या शिबिराचं महत्त्व मी तुम्हाला सांगतो की जे मेडिकवर हॉस्पिटल संगमनेरमध्ये आहे, तुम्हाला मेडिकवर बद्दल फार काही माहिती नसणार आहे, त्याच्यामुळे मी एकदा मेडिकवर बद्दल आपल्याला सांगतो. मेडिकवर हा संगमनेरपुरता किंवा महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता सीमित असलेला ग्रुप नाही. या ग्रुपचं जगभरात जवळजवळ 7-8 देशांमध्ये हॉस्पिटल्स आहेत आणि खूप मोठा ग्रुप हा इथं संगमनेरमध्ये हॉस्पिटल चालू झाल्यामुळं सर्व सोयीसुविधा ज्या काही जगात मिळतात आरोग्यासाठी, त्या सर्व सोयीसुविधा या मेडिकल ग्रुपमुळं आपल्याला इथं उपलब्ध झालेल्या आहेत. तर आज जे जे लोक या शिबिरामध्ये येतील तर त्या शिबिरातल्या लोकांना एक प्रिव्हिलेज कार्ड म्हणून एक प्रिव्हिलेज कार्ड मिळणार आहे. ते मोफत कार्ड मिळणार आहे. तर हे कार्ड जर का आपण दाखवलं उद्या जाऊन कधी पण मेडिकल हॉस्पिटलमध्ये, तर जे वेगवेगळे जे कन्सल्टंट आहेत, जे तज्ञ डॉक्टर आहेत, त्या तज्ञ डॉक्टरांचं त्यांनी येऊन तुमच्या घरातलं किंवा कुटुंबातल्या कुणाला पण जरी बघितलं, तपासलं, तरी ते पण मोफत तपासणी ते सगळे करणार आहे. तर हा एक खूप मोठा फायदा, कारण जे पुण्या मुंबईतले जे मोठे डॉक्टर आहेत ते इथे येतात, ते मेडिकलचे स्वतःचे पण डॉक्टरची टीम खूप चांगली आहे. तर ह्या सगळ्याचा फायदा या मेडिकल या प्रिव्हिलेज कार्डमुळे आपल्याला मिळणार आहे. तर त्याच्यासाठी मी खरोखर विजयचं अभिनंदन करतो की ही सोयी सुविधा विजयने आपल्याला ही करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ECG काढायचा असेल तर तो मोफत आहे. वेगवेगळ्या ज्या काही आपल्या रक्ताच्या असतील किंवा वेगवेगळ्या ज्या चाचण्या असतात त्या चाचण्या पण आपल्याला माफक दरामध्ये ह्या कार्डमुळे मिळणार आहे. आताचं सगळ्यांचं जर का आपण आयुष्य बघितलं आपलं सगळ्यांचं, तर खूप म्हणजे धावपळीचं आयुष्य झालेलं आहे. कुणाला पण स्वतःच्या तब्येतीकडे बघायला वेळ नाहीये. अंग दुखत असलं पण महत्वाचं काम असलं तर आपण ते दुखणं थोड्या वेळ बाजूला ठेवून आपण त्या कामाला महत्व देतो. पण हे कधी कधी जीवावर पण बेततं आणि त्यावेळेला जीवावर बेतल्यानंतर आपल्या मागे आपलं कुटुंब आहे, त्याचं काय होईल किंवा काय होईल याची आपण सुरुवातीला काही काळजी करत नाही. तर हे शिबिरामध्ये आपल्या ज्या काही तपासण्या आहेत की ज्या तपासण्यातून एखादा काही आपल्याला आजार होण्याची शक्यता असेल तर ते आजार पण जो काही होऊ शकतो त्याच्यावरती काय काय आपण औषधोपचार पहिलेच चालू केले पाहिजे, या सर्व गोष्टी या शिबिरामध्ये आपल्या होणार आहेत. त्याच्यामुळे भविष्यात आपल्याला जो काही एखादा मोठा आजार होणार असेल तर त्या आजाराला आपल्याला आजच आळा घालता येईल. अशा पद्धतीनं इथं एक शिबिराची एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
दुसरं आपण जे अर्पण ब्लड बँकेने इथं रक्तदानाचं पण आपल्याला इथं सोयीसुविधा करून ठेवलेली आहे. माणसाच्या शरीरामध्ये रोज रक्त तयार होत असतं आणि वर्षातून दोनदा म्हणजे दर 6 महिन्याला जर का आपण रक्तदान केलं तर नवीन जे आपलं रक्त तयार होतं तर ते अजून शुद्ध रक्त असतं. तर रक्तदानातून जसं आपण दान करतो म्हणून आपल्याला पुण्य जसं मिळतं आणि ते रक्ताचा पुढं दुसऱ्या एखाद्या रुग्णाला जसा उपयोग होतो तर तसाच दुसरा फायदा रक्तदान केल्यामुळे आपल्या शरीरात जे नवीन रक्त तयार होतं त्यामुळे आपली तब्येत आपलं आरोग्य अजून सुधारतं. तर रक्तदानाचा हा दुहेरी फायदा आहे. तर हे खूप छान शिबिर विजयने इथं आयोजित केलेले आहे. तर त्या शिबिराचा आपण सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आपल्या गावातल्या सर्व लोकांना, आपल्या वॉर्डातल्या लोकांना, गल्लीतल्या लोकांना सगळ्यांना महत्त्व पटवून द्यावं. कारण हे मोफत शिबिर आहे. विजय त्याची रिक्षा जी आहे ती गावात फिरवतो. ज्या ठिकाणी शिबिर असतं त्या शिबिराच्या गावात आदल्या दिवशी रिक्षा जाते, ते पूर्ण प्रचार करते. दुसऱ्या दिवशी पण तिथं प्रचार चालू असतो आणि खूप म्हणजे अतिशय सुंदर असं नियोजन विजयने या शिबिराचं कायम करत आलेलं आहे. गेल्या वर्षी पण खूप चांगलं नियोजन होतं. आपण जर का बाहेर बोर्ड बघितले, 2 बोर्ड आपण जेव्हा आतमध्ये येतो तर डाव्या हाताला 2 बोर्ड आहेत. ते दोन्ही बोर्ड जे आहेत ते दोन्ही बोर्डला बिजागिरी लावलेली आहे. मागणं कार्यक्रम संपला की ते दोन्ही बोर्ड असे मुडपायचे, रिक्षात टाकायचे, घेऊन जायचे, पुढच्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी परत ते लावायचे. असं इतकं बारीक नियोजन हे विजयने याच्यातून केलेलं आहे. म्हणजे नाहीतर मग काय होतं की कार्यक्रम संपला की तो बोर्ड तिथंच राहतो आणि दुसऱ्या दिवशी कुठं आपण कार्यक्रम असला की अरे तो बोर्ड कुठं गेला तर तो आदल्या दिवशीच्या ठिकाणीच बोर्ड राहिला आहे. मग धावपळ होऊन तो बोर्ड आणावा लागतो. तर असं काहीही नाहीये. अत्यंत सुंदर नेटनेटकं नियोजन हे विजयने केलेलं आहे. मेडिकवरची खूप मोलाची साथ, त्याचप्रमाणे अर्पण ब्लड बँकची पण खूप मोलाची साथ ही विजयाच्या बरोबर आहे. आपल्या सर्वांची साथ जर का विजयला मिळाली ती मिळणारच आहे. आपण जास्तीत जास्त प्रचार आपल्या गावामध्ये जर का केला तर ही सुविधा सर्व लोकांना मिळेल आणि त्यातून आपल्या गावातल्या लोकांचा फायदाच होणार आहे. तर एक खूप चांगला सत्कर्म विजय करतोय आणि त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीनं या उपक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. यानंतर जी मेडिकल हॉस्पिटल आहे आता